गुड मॉर्निंग एवरीवन, माझं नाव प्राध्यापिका भोंगळे स्वाती, सगामा कॉलेज कराड। आपण आज या ठिकाणी भारतीय तत्वज्ञान बी ए पार्ट वन या वर्गासाठी भारतीय तत्वज्ञानाची जी पार्श्वभूमी आहे ते आपण पाहत आहोत। सगळ्यात पहिल्यांदा हा जो विषय आहे तो बी एच्या फर्स्ट इयरच्या, विशेषतः फर्स्ट इयरच्या विद्यार्थ्यांसाठी नव्याने आलेला असतो आणि त्यामुळं आपल्याला इतर विषयांच्या तुलनेमध्ये ह्या विषयामध्ये काय आहे हे समजून जाईपर्यंत आपली थोडी गोंधळाची परिस्थिती निर्माण होते। त्यामुळे आपण या आजच्या पहिल्या चॅप्टरमध्ये किंवा पहिल्या लेक्चरमध्ये ह्या विषयाची पार्श्वभूमी काय आहे हे आपण पाहून घेणार आहोत। मुळात जो तत्वज्ञान हा विषय आहे त्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो फिलॉसॉफी। आता हा फिलॉसॉफी म्हणजे काय, काय येतं ह्या विषयांतर्गत, तर प्रामुख्यानं तत्वज्ञान या विषयामध्ये आपण दोन गोष्टींचा विचार करतो। पहिली गोष्ट म्हणजे सत्ताशास्त्र आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्ञानशास्त्र, म्हणजे एपिस्टेमॉलॉजी आणि मेटाफिजिक्स। आता या ठिकाणी सत्ताशास्त्र कशाचा अभ्यास करतं, जसं आपल्याला इतर विषयांची पार्श्वभूमी माहीत असते त्या अंतर्गत काय येतं, तसं तत्वज्ञानामध्ये मुळात जनरली आपण पाहतो की तत्वज्ञानाकडे अध्यात्माचं शास्त्र म्हणून पाहिलं जातं, पण हा समज आपण मनातून काढून टाकायचा आहे। या ठिकाणी आपण पाहायचं आहे की तत्वज्ञान म्हणजे नक्की काय आहे, हे कशाचा अभ्यास करतं। पहिली गोष्ट सत्ताशास्त्र, सत्ता म्हणजे या ठिकाणी पॉलिटिकल अँगलनी सत्ता हा शब्द वापरलेला नाही हे लक्षात घ्यायचं। पुढे तर दोन्ही शाखांमध्ये शास्त्र, सायन्स हा शब्द वापरलेला आहे, त्या दृष्टीनं आपण विचार करू। तर इथं सत्ताशास्त्र म्हणजे काय, तर ह्या विश्वाची निर्मिती कशी झाली, हे विश्व कशापासून निर्माण झालं, त्याच्या पाठीमागची कारणं शोधणं ह्याचं काम भारतीय तत्वज्ञान करतं। दुसरा मुद्दा येतो की ज्ञानशास्त्र, ज्ञानशास्त्र म्हणजे काय, तर आपल्याला ज्ञान कोणत्या मार्गाने मिळतं, आपल्याला ते ज्ञान कशाच्या सह्यानं मिळतं, हे ज्ञान मिळण्याचे एकूण प्रकार किती, ह्या घटकांचा अभ्यास हे ज्ञानशास्त्र करतं। पहिली गोष्ट इथं क्लिअर झाली। दुसरं म्हणजे आता ह्या तत्वज्ञानाची व्याख्या काय, पहिल्यांदा आपण समजून घेतलं की हे काय, नक्की कशाचा अभ्यास करतं। दुसरा घटक येतो तो म्हणजे ह्याची व्याख्या काय आहे, तर एक सर्वसामान्य व्याख्या किंवा तितकीच महत्त्वाची व्याख्या तत्वज्ञानाची येते, ती फिलॉसॉफी इज अ वे ऑफ द लाईफ, म्हणजे तत्वज्ञान म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग, अशी व्याख्या केली जाते। अशी व्याख्या का केलेली आहे, तर आपल्या भारतीय संस्कृतीला किंवा आपल्या एकंदरीत हिंदू धर्मामध्ये जो नीतीशास्त्र नावाचा घटक येतो, आता नीतीशास्त्र म्हणजे काय, तर ही एक तत्वज्ञानाची शाखा आहे, किंवा जर तुम्ही भगवद्गीता वाचली असेल, जर हिंदू धर्माचा अभ्यास केला असेल, तर ज्या कशावर ह्या धर्माचं अस्तित्व टिकून आहे तो घटक म्हणजे नीतीशास्त्र, आणि हे म्हणजे मानवी आचरणाचं शास्त्र, आणि त्याच्या अंतर्गत जे नियम येतात की आपण दैनंदिन व्यवहारामध्ये कसं वागलं पाहिजे, काय जगलं पाहिजे, इतरांशी आपला व्यवहार कसा असला पाहिजे, ह्या गोष्टींचा आपण त्याच्या अंतर्गत अभ्यास करतो। तर पहिली व्याख्या की जीवन जगण्याचा मार्ग, आपण जे काही जीवन जगत असतो त्याच त्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा अडचणी येतात, मग त्याच्यावर मार्ग शोधण्याचा आपण शोध घेतो। मग हा मार्ग कुठं मिळतो, मग आता आपण येऊन पोहोचतो आहोत की ह्याची निर्मिती, भारतीय तत्वज्ञानाची निर्मिती। इथे आपण जनरली एक व्याख्या घेतली आहे तत्वज्ञानाची, अजून व्याख्या करता येतात,
की भारतीय तत्वज्ञान ही सर्व शास्त्रांची जननी असं का म्हटलं जातं? जनरली मी तुम्हाला सांगते की सर्व शास्त्रांची जननी म्हणजे आई असं का म्हटलेलं आहे तत्वज्ञानाला. तर ह्याच्यामध्ये जे सॉक्रेटिस, शेक्सपियर, हिरोडोटस, हेराक्लिटस, गौतम बुद्ध असतील भारतीय ट्रेडिशनमध्ये, महात्मा गांधी असतील, ह्यासारखे थोर जे विचारवंत होऊन गेले, त्यांनी तत्वज्ञानामध्ये जे आपलं योगदान दिलेलं आहे ते इतर विषयांमध्येही त्याचा पाया म्हणून अभ्यास केल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येत नाही. ह्या व्याख्येचा हा संदर्भ आहे की सर्व शास्त्रांची जननी. मग ह्याच्या अंतर्गत कोणती शास्त्रं येतात? तर सौंदर्यशास्त्र येतं, मानसशास्त्र येतं, नीतीशास्त्र येतं, तर्कशास्त्र येतं. ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास तत्वज्ञान नावाच्या झाडाच्या वेगवेगळ्या फांद्या करत असतात. मग ह्या झाडाचं जे खोड आहे तत्वज्ञान, ह्याची निर्मिती कुठून झाली? तर तीन घटक येतात त्याच्यामध्ये, एक वेद, दुसरं उपनिषद आणि तिसरं भगवद्गीता. आता हे तिन्ही गोष्टी तुम्ही जनरली ऐकलेल्या असतील. वैशिष्ट्यपूर्ण अशी एक गोष्ट आहे आपल्या धर्माची की आपण सतत ह्या धर्माच्या नावाखाली किंवा ह्याचं एक अवडंबर आपण समाजामध्ये प्रस्थापित केलेलं आहे. पण प्रामाणिकपणे आपण जर आपल्याला मनाला विचारलं तर आपल्याला आपल्या धर्मग्रंथाबद्दल किती माहिती आहे? ओ किती जणांनी आपल्या धर्माचा भगवद्गीता हा जो महान ग्रंथ म्हणून आपण ओळखतो तो वाचलेला आहे? हा प्रत्येकानं आपापल्याला विचारण्याचा प्रश्न आहे. मग ह्या भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे? तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या हिंदी मूवीजमध्ये किंवा मराठी मूवीजमध्ये एखादा कोर्टाचा सीन येतो, तिथं त्या गुन्हेगाराला किंवा त्या आरोपीला जो तो व्यक्ती असतो जो त्याच्या गुन्ह्याची कबुली द्यायला आलेला असतो, तो गीतेवर हात ठेवून बोलत असतो की मी जे बोलेल ते खरं बोलेल. मग तुम्ही एवढ्या महान धर्मग्रंथाचा या ठिकाणी अजूनही एवढ्या सुधारित समाजव्यवस्थेमध्ये जर तुम्ही तिथं उपयोग होत असल्याचं बघत असाल किंवा किती आदर्श ठिकाण, त्याला आदर्शाचं स्थान दिलेलं आहे हे जर पाहत असाल, तर आपण थोडा विचार केला पाहिजे की आपण हा आपला धर्मग्रंथ वाचलेला आहे का? काय आहे ह्या धर्मग्रंथामध्ये की ज्याच्यावर हे आपलं संपूर्ण तत्वज्ञान उभं आहे, संपूर्ण नीतीशास्त्र उभं आहे, ह्याचा आपण विचार केला आहे का? अजिबात नाही. आता आपण मुख्य मुद्द्याकडे येऊ, ती तत्वज्ञान निर्मितीची ही तीन क्षेत्र, एक वेद, दुसरं उपनिषद आणि तिसरं भगवद्गीता. ह्या तीन घटकांपासून निर्माण झालेलं आहे तत्वज्ञान, म्हणून त्याला प्रस्थानत्रयी असं म्हटलेलं आहे. त्रयी म्हणजे तीन आणि प्रस्थान म्हणजे ज्या ठिकाणावरून त्या गोष्टीचा उगम झालेला आहे ते म्हणजे प्रस्थान. ह्या तीन गोष्टींमधून ह्या तत्वज्ञानाचा उगम झालेला आहे ते म्हणजे प्रस्थान त्रयी. आणि मग पहिल्यांदा आपण बघणार आहोत की हे वेद म्हणजे काय. तर हे वेद जे आहेत ते गद्य आणि पद्य ह्या दोन भाषा दोन स्वरूपांमध्ये आहेत. आपल्याला माहिती आहे गद्य म्हणजे काय, निबंधात्मक, आणि पद्य म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये मंत्र वगैरे म्हणजे काव्य स्वरूपामध्ये येतं ते म्हणजे पद्य. आता उपनिषद हे नेहमी गद्यामध्येच येतं. ही उपनिषद 108 वरून 111 वरती म्हणजे प्रमुख उपनिषद 111 आहे, त्यातली आपण फक्त 11 उपनिषद अभ्यासामध्ये घेतो, त्याला अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट केलेली अशी 11 उपनिषद आहेत. पुढे भगवद्गीता हा महत्त्वाचा मुद्दा येतो की जो जवळजवळ भारतीय तत्वज्ञान
हे जे आपल्या अभ्यासक्रमामध्ये येतं म्हणजे बी ए फर्स्ट सेकंड आणि थर्ड किंवा एम एसुद्धा तर त्याच्यामध्ये 50% भगवद्गीतेचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. आणि हा का समावेश केलेला असेल तर जी आपण तत्त्वज्ञानाची व्याख्या केली की भारतीय तत्त्वज्ञान म्हणजे जीवन एकंदरीत तत्त्वज्ञान म्हणजे जीवन जगण्याचा मार्ग ही जी आपण व्याख्या केलेली आहे. आता जीवन जगण्याचा मार्ग म्हटलं तर ही गोष्ट आली मानवाशी संबंधित. आणि मग हा मार्ग कशा पद्धतीनं मिळतो तर आपण भगवद्गीतेमध्ये जे 18 अध्याय येतात त्या 18 अध्यायामध्ये असं मानलं जातं की ह्या पृथ्वीतलावर जेवढे पण लोक आहेत जेवढे पण मनुष्य जमात आहे त्या माणसांच्या प्रत्येक समस्येवर उत्तर हे भगवद्गीतेमध्ये आपल्याला सापडतं. आणि म्हणून भगवद्गीतेचं जर 18 अध्यायांमधलं अध्ययन आपलं असेल वाचन असेल तर आपल्याला तत्त्वज्ञान हा विषय सहजासहजी सोपा होऊन जाईल सहजासहजी समजेल हे तितकंच खरं आहे. किंवा मग तत्त्वज्ञानाचा अगदी मूळ स्रोत तुम्हाला माहीत झाला असा त्याचा अर्थ होतो. आता पुढे जाऊन ह्या तत्त्वज्ञानामध्ये आणखी कशाचा समावेश आहे किंवा ह्या तत्त्वज्ञानाचं मूळ जे आपण पाहत आहोत ते काय आहे किंवा ह्या तत्त्वज्ञानाचा आपण इतिहास पाहत असताना कोणत्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे तर पहिला म्हणजे वर्णाश्रम व्यवस्था. वर्णाश्रम व्यवस्था कोणते वर्ण होते आपल्याकडे प्रमुख 4 वर्ण होते. एक ब्राह्मण, दुसरा क्षत्रिय, तिसरा वैश्य आणि चौथा शूद्र. ह्याला एक प्रतीकात्मक रूप दिलेला आहे जो ब्राह्मण वर्ण आहे त्याला मानवाच्या प्रतिकृतीमध्ये प्रतिबिंबित करत असताना जे आपलं डोकं आहे त्याच्याकडे निर्देशित केलेलं आहे. क्षत्रिय जो आहे त्याला हाताकडे निर्देशित केलेलं आहे आणि वैश्य जो आहे त्याला कमरेखालचा भाग की जो इकडे तिकडे जाण्यालायक असतो किंवा सर्वत्र काम करण्यालायक असतो आणि चौथा शूद्र त्याला पायाच्या ठिकाणी जागा दिलेली आहे. हे वर्णन का केलं असेल हो हे वर्गीकरण का केलं असेल तर ब्राह्मणांनी फक्त अध्ययन करायचं वेद अध्ययन करायचं इतर अध्ययन करायचं ज्ञान मिळवायचं. क्षत्रियांना आपल्या ह्या दणकट बाहूंच्या सहाय्यानं देशाचं संरक्षण करायचं राज्याचं संरक्षण करायचं युद्ध करायचं स्वतःचा स्वधर्म पाळायचा. वैश्यांनी काय करायचं तर गोपालन करायचं शेती करायची माणसाच्या जीवितार्थाचं साधन निर्माण करायचं. आणि क्षुद्र हा जो वर्ण येतो शेवटी त्याला मानवी प्रतिकृतीमध्ये प्रतिबिंबित करत असताना पायाची जागा दिलेली आहे. त्यावरून आपल्या लक्षात येतं की अगदी प्राचीन काळापासून जो आपण शूद्रांचा इतिहास पाहत आलेलो आहे त्यांना तळागाळाची कामं दिली जातात त्यांना तळागाळामध्ये समजलं जातं हीन दर्जाचं समजलं जातं. आणि म्हणून ज्यावेळेला आपण ह्या वर्णव्यवस्थेचा अभ्यास करत असतो त्यावेळेला ह्या वर्णांच्या स्वरूपामध्ये जर मानवी प्रतिकृतीमध्ये त्याला प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न केला असेल तर तो हा ब्राह्मणांना डोक्याची उपमा क्षत्रियांना हाताची उपमा वैश्यांना कमरेच्या खाली अगदी पायापर्यंतचा उपयोग प्रतिबिंब आणि शूद्रांना तळपायाची जागा हा जो भेदभाव आहे तो आपण आपल्या संस्कृतीमध्ये अगदी सुरुवातीपासून पाहत आलेलो आहोत. आणि अक्षरशः त्याला हे प्रतिबिंबित प्रतीक दिलं
आता हा झाला वर्णाश्रम. पुढचा घटक येतो तो आश्रम व्यवस्था. आता ह्या दोन्ही गोष्टींमध्ये खूप जवळचा संबंध आहे बरं का, वर्णाश्रम आणि आश्रम. आता हे आश्रम पण चार आहेत. पहिला आहे ब्रह्मचर्य आश्रम, दुसरा वानप्रस्थाश्रम ग्रहस्थाश्रम, तिसरा वानप्रस्थाश्रम आणि चौथा संन्यासाश्रम. पहिला जो ब्रह्मचर्य आश्रम आहे, आता हा जो आश्रम व्यवस्थेचा क्रम आहे तो आपल्या म्हणजे मनुष्याच्या एका वयावरती डिपेंड आहे. तो कसा, तर जो ब्रह्मचर्य आश्रम आहे तो म्हणजे मानवाची तारुण्यावस्था की ज्याच्यामध्ये आपण ज्ञानार्जन करतो, ज्ञान ग्रहण करतो, विद्या प्राप्त करतो, हा ब्रह्मचर्य आश्रम. दुसरा गृहस्थाश्रम की आपण आता ज्ञान प्राप्त केलेलं आहे, ठराविक शिक्षण प्राप्त केलेलं आहे आणि आपण स्वतःचा जीवितार्थ चरितार्थ भागवण्या इतपत कमावतो आहोत, तर आता आपल्या जे संस्कृतीमध्ये संस्कार येतात त्या संस्कारांना धरून तुमच्यामध्ये तुमच्यावरती एक क्रिया केली जाते, ती म्हणजे विवाह संस्कार क्रिया. ती गृहस्थाश्रमामध्ये करतो. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर आपण आपल्या कुटुंबाची काळजी घ्यायची आहे. पुढचा वानप्रस्थाश्रम, ह्याच्यामध्ये आपला मध्यम वयाचा समावेश होतो. तो कसा, तर आपण ह्या गृहस्थाश्रमाकडून थोडं थोडं स्वतःला विरक्त करत जायचं आहे. हे का सांगितलेलं आहे, तर माणूस ज्या वेगवेगळ्या मोहपाशांमध्ये अडकून राहतो तो त्याच्यापासून बाहेर यायला निघत नाही आणि म्हणून माणसाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष बऱ्याचशा दुःखांना सामोरं जावं लागतं. म्हणजे काय, तर मोहापायी किंवा वेगवेगळ्या अपेक्षांपायी कधीकधी आपण प्रमाणापेक्षा जास्त गोष्टींची अपेक्षा करतो, ती मिळवण्यासाठी धडपड करतो आणि त्यातून आपल्याला त्या गोष्टी पूर्ण नाही झाल्या तर दुःख प्राप्त होतं. आणि म्हणून वानप्रस्थाश्रम असं सांगतो की गृहस्थाश्रमापासून थोडी थोडी विरक्ती घ्या, मग आपल्या पाठीमागचे जे कौटुंबिक व्यक्ती असतात त्यांच्यावरती थोडी थोडी जबाबदारी सोडून देऊन आपण आपल्या शेवटच्या आश्रमाकडे वळणं म्हणजे संन्यासाश्रम. आता इथं एक गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्यायची आहे, संन्यासाश्रम म्हणजे दोन मार्ग आहेत आपल्याकडे, प्रवृत्ती मार्ग आणि निवृत्ती मार्ग, त्यातला निवृत्ती मार्ग नव्हे हे पहिलं समजून घ्यायचं. भारतीय संस्कृतीमध्ये भारतीय तत्त्वज्ञानामध्ये कुठल्याही विचारवंताने कुठल्याही संतानं कुठल्याही देवानं निवृत्ती मार्ग स्वीकारलेला नाही हे पहिलं लक्षात ठेवायचं. त्यांनी प्रवृत्ती मार्ग स्वीकारलेला आहे. म्हणजे काय, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब जाताय, म्हणजे कुठंतरी जाऊन वनामध्ये नामस्मरण करत बसा असं वगैरे काही नव्हे. तर आपण आपलं पोट भरण्याइतपत आपण स्वतःचं काम स्वतः केलं पाहिजे. संन्यासाश्रम म्हणजे अगदी आपण सगळ्या घरादाराचा त्याग करून कुठंतरी जाऊन बसणं असं नव्हे, हिमालयाच्या पायथ्याशी हिमालयाच्या टोकावर आणि मग मोठे तुम्ही महाराज होणार असा वगैरे कुठल्याही संतानं कुठल्याही तत्त्वज्ञानानं ह्या जर भारताचा महाराष्ट्राचा इतिहास पाहिला तर सांगितलेलं नाही. अगदी तुम्ही आपल्याकडे जनरली बघा रामदास स्वामींबद्दल असं बोललं जातं, पण तुम्हाला माहिती आहे का रामदास स्वामी ज्या पण काळामध्ये हे सगळं कार्य करत होते ते रामदास स्वामींचं कार्य खूप महान असं मानलं जातं किंवा आहेच ते महान. रामदास स्वामींचं विचार अगदी तुम्ही पाहिलेलं आहे की संभाजी महाराज ही जर सिरियल तुम्ही पाहिली असेल तर त्यामध्ये तुम्हाला लक्षात आलं असेल की संभाजी महाराज हे सुद्धा रामदास स्वामींकडे वेगवेगळे सल्ले मागायला जात असत. हे हा सगळा आपल्याला इतिहास माहीत नसतो. शिवाजी महाराजांचा काळ पहा, शिवाजी महाराज आणि तुकाराम ह्यांचे संबंध पहा, त्यांनी तुकारामांकडून घेतलेला आदर्श पहा, मार्गदर्शन पहा. आणि हा सगळा इतिहास आपण डोळ्याच्या पाठीमागं टाकत असतो आणि कुठंतरी अमुक अमुक हे असे होते म्हणून मग आम्ही त्यांचं अनुकरण करतो हे असं कुठंही नाही. आपला अभ्यास कुठंतरी कमी पडतो आणि म्हणून आपण संन्यास म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींना मानतो. ॲक्च्युली मग संन्यास वृत्ती घेणारी व्यक्ती किंवा ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात घेऊन संन्यास घेणारी व्यक्ती जी असते तिला सखोल ज्ञान नसतं असं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी महात्मा गांधीजी जरी तुम्ही पाहाल तर महात्मा गांधीजी एक पॉलिटिशियन होते, फिलॉसॉफर्स होते, इकॉनॉमिस्ट होते. हे सगळं करत असताना ते धर्मावरती किती श्रद्धा ठेवत होते हेही आपल्याला माहिती आहे. आणि मग तरीही गांधीजींनी आपल्याला जीवितार्थाचं साधन साध्य करण्यासाठी त्यांच्याही अनेक सिद्धांतांमध्ये आपण पाहतो की गांधीजींनी श्रमाला महत्त्व दिलेलं आहे. मग त्यांचे स्वदेशी वगैरे वगैरे जे सिद्धांत येतात ते वेगळे मुद्दे आले, पण श्रम आणि श्रम करूनच आपण खाल्लं पाहिजे, आपली उपजीविका भागवली पाहिजे हे या इतक्या मोठमोठ्या लोकांनी सांगितलं होतं की ज्यांनी आपल्या नीतीशास्त्राकडे जाऊन वेद उपनिषद भगवद्गीता ह्यांच्याकडे एक आदर्श ग्रंथ म्हणून पाहिलं होतं. त्यामुळे जो आपला उथळ अभ्यास असतो किंवा उतावीळ विचार म्हणतो आपण, ते सगळं बाजूला ठेवून जे आपण ओरिजिनल स्रोत म्हणतो, सोर्स म्हणतो, त्याच्यापर्यंत आपण जाऊन पोहोचलं पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि तर आपल्या ज्या आपण जनरली वेगवेगळ्या कन्सेप्ट घेतो आणि त्याचा अनुकरण करतो हे आपल्यापासून फार वेगळ्या गोष्टी होतील जेव्हा आपला पूर्णपणे अभ्यास असेल. पुढचा मुद्दा की हे सगळं आपण आता पार्श्वभूमी पाहिली, हे जे भारतीय तत्वज्ञान आहे त्याचे मुख्य दोन प्रकार पडतात. कोणते दोन प्रकार पडतात? तर पहिला आहे आस्तिक आणि दुसरा आहे नास्तिक. आस्तिक म्हणजे ऑर्थोडॉक्स, नास्तिक म्हणजे अनऑर्थोडॉक्स. म्हणजे काय? तर जे ईश्वराचं अस्तित्व मानतात, वेदांचं प्रामाण्य मानतात, आणि जे वेदांचं प्रामाण्य मानत नाहीत, ईश्वरांचं प्रामाण्य मानत नाहीत, ते म्हणजे नास्तिक. आता हा काय प्रकार आहे? पुन्हा तुम्हाला असं वाटेल की हे तत्वज्ञान दैववादाकडे घेऊन जाते, तर अजिबात असं नाही. दैववाद वगैरे ह्याचं समर्थन तत्वज्ञान करत नाही हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. मुख्य मुद्दा येतो की हे जे वर्गीकरण झालेलं आहे आस्तिक नास्तिक, हे ज्ञानशास्त्रातून झालेलं आहे. हे ज्ञानशास्त्र काय? तर मग आपल्याला जे ज्ञान मिळतं ते कशापासून मिळतं, हा जो प्रत्येक माणसाला पडणारा प्रश्न होता आपल्या प्राचीन काळामध्ये. मनुष्य निर्माण कसा झाला, हा या पृथ्वीवरील भौतिक जे वातावरण आहे ते कशापासून निर्माण झालं, अशा वेगवेगळ्या प्रश्नांची कुतूहलतेनं चौकशी करणारं हे शास्त्र होतं. आणि मग ओघानच आपल्याला असं म्हणावं लागतं की हे आस्तिक आणि नास्तिक म्हणजे वेद देवाचं प्रमाण मानणारं, ईश्वराचं प्रमाण, किंवा मग ईश्वर न मानणारं म्हणजे नास्तिक, म्हणजे काय हो, ह्या अशा उपमा का दिलेल्या आहेत. शब्दशः हे आपण बोलतो, पण ह्याच्या पुढे जाऊन जर विचार केला आपण, तर पहिल्यांदा आपल्याला अभ्यासावं लागतं नास्तिक दर्शन. आपल्याकडे जर भारतीय तत्वज्ञानाची पार्श्वभूमी पाहताना बारकाईनं वाचलं तर एक गोष्ट लक्षात येते की नास्तिक तत्वज्ञानातून आस्तिक तत्वज्ञानाचा उगम झालेला आहे. जे नास्तिकांनी फेटाळलं ते कसं चुकीचं आहे हे सांगण्यासाठी आस्तिक तत्वज्ञान उदयाला आलं. त्यामुळे आपल्याला इथं जर क्रम पाहताना पाहायचं असेल किंवा एक गोष्ट लक्षात घ्यायची असेल, तर पहिली गोष्ट की पहिलं नास्तिक तत्वज्ञान निर्माण झालं आणि त्याच्यानंतर आस्तिक तत्वज्ञान. म्हणजे बघा बारकाईने विचार करा, नास्तिक म्हणजे वेदांचं प्रामाण्य नाकारणारे, म्हणजे काय? तर ते ईश्वरावर अवलंबून नव्हते, अजिबात अवलंबून नव्हते. त्यांना भौतिकवाद आवडत होता. ह्या विज्ञानामध्ये, ह्या संस्कृतीमध्ये, आपल्या निसर्गामध्ये जो काय बदल होतोय ह्याच्या पाठीमागं काहीतरी अद्भुत शक्ती नसून ह्याच्यामध्ये भौतिक बदल होतात हे नास्तिकांना म्हणायचं होतं. आणि त्यामध्ये एक प्रामुख्यानं नाव येतं समोर आपल्या, ते चार्वाक. आता हे चार्वाक नास्तिक म्हणून ओळखले जातात, बंडखोर म्हणून ओळखले जातात का? तर चार्वाकांनी ईश्वर मानला नव्हता, चार्वाकांनी पुनर्जन्म नावाचा सिद्धांत मानला नव्हता, आत्मा मानला नव्हता. चार्वाकांचं म्हणणं असायचं, यावत जीव तृणम यावत जीव सुखम जीवे तृणम कृत्वा घृतम पिवे, म्हणजे आहे हे जीवन सुखाने जीव जगा, प्रसंगी
कर्ज काढून जगा. आता इथं हा खूप महत्त्वाचा मुद्दा येतो की इथं मग चार्वाकांनी नीतीशास्त्राला तडा दिला. हे कर्ज काढा वगैरे हे भारतीय नीतीशास्त्राला शोभत नाही, पण चार्वाकांनी हा सिद्धांत शब्दशः सांगितलेला नाही. जर तुम्ही सदाशिव आठवले ह्यांचं पुस्तक पाहिलं चार्वाक तत्त्वज्ञान आणि इतिहास, तर तुम्हाला ह्या चार्वाकांबद्दलच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आणि पुढे जाऊन चार्वाकांनी विज्ञानवादाचं किती मोठं समर्थन स्वीकार केला हे आपल्या लक्षात येईल. आणि ह्या गोष्टी समजून घेतल्याशिवाय आपल्याला तत्त्वज्ञानाच्या पुढची स्टेप, पुढच्या चॅप्टरची स्टेप आपल्याला समजून घेता येणार नाही. आपल्याला हा नास्तिक वाद किंवा नास्तिक तत्त्वज्ञान हे चांगल्या पद्धतीनं समजून घेऊन आपल्याला आस्तिकांकडे वळायचं आहे. त्या प्रथम आज आपण ह्या लेक्चरमध्ये इथंच थांबत आहोत आणि पुढच्या लेक्चरला आपण नास्तिक तत्त्वज्ञान हे सविस्तररित्या पाहूया. धन्यवाद.